समोर दिसतात ना, कोणाला जेव्हा खूप बिझी असतात हल्ली. मस्त रंग छान आलाय. बाबू आज मच्छी खायची ना, मच्छी खायची ना, मस्तीखोर. आवडते मांदेली फ्राय केलेली. काय मांदेली छान लागते. वाग्या दे इथं, वाग्या दे, पट्टा दे, पट्टा दे इथं, दे इथं, दे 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 माझ्याकडे. शेरू दे, धर खाऊ, खाऊ धर. झालं आरोग्य. हां हां तेच. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता वाजले संध्याकाळचे 7. रात्रीच्या जेवणाला, म्हणजे रात्रीचे 7 मी संध्याकाळची म्हणाली, रात्रीच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. आज आमच्याकडे नॉनव्हेज बनतं आहे. तर कुणालचे बाबा ना ते साफ करत होते मच्छी. तर काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे दाखवते आरव, जो इथे लॅपटॉपवरती दादाच्या काहीतरी करतोय. काय करतो रे? काहीतरी चाललंय आरवचं. आणि इथे शेरू आणि भाग्या यांना बांधून ठेवलं आहे, कारण मच्छीचा वास जरा नाकात जातो की नाही, आणि मग त्यांची बोंबाबोंब चालू होते. चलो इथे कुणालच्या बाबा बऱ्याच दिवसांनी बारीक मच्छी मांदेली. आणि इकडे जरा तोंड खूप दिवसानंतर कॅमेरासमोर दिसतात ना, कुणाल जेव्हा खूप बिझी असतात हल्ली. काय त्याच्यामुळे बिझी म्हणजे काय, त्याच्यामुळे त्यांना काही यायला मिळत नाही, दिवसभर बाहेर असतात ते. तर मच्छी बघा काय आणले, इथे मांदेली आणलेली आहेत. मांदेली मांदेली. तर ही त्यांनी आता साफ केली. छोटी छोटी आहेत मांदेली. मांदेली छोटीच असतात, मोठी नसतात. थोडी जाडी पण येतात ना, थोडीशी जाड आहे, बाकी काय. तर चला ह्याचीच रेसिपी मी शेअर करते तुमच्याशी. जरा यांना साफ करू दे, धुवून वगैरे सर्व घेऊ दे. तर मांदेली साफ करून झाली आणि मग इथे मी ठेवलेली आहे मॅरिनेशन करून. म्हणजे मॅरिनेशन केलं ना का चवीला ओली मच्छी असते ना, खूप छान लागते. तर मॅरिनेशनमध्ये मी टाकलेला आहे तिखट मसाला, हळद, थोडंसं मीठ आणि 1 चमचा लिंबाचा रस, आणि 15 ते 20 मिनटं लावून ठेवायचा हा मसाला. आणि नंतर इथे घेतलेला आहे नारळ तोडायला. आता नारळ तोडायचा म्हणजे पटकन बघा फुटत नाही ना, त्याच्यामुळे असं ओला करून घेतला का पटकन ते 2 तुकडे होतात. नारळ माझा फोडून झाला आणि इथे मी घेतलेला आहे खोबरं किसायला, म्हणजे मसाला जो लागणार आहे ना तो तयार करायचा होता आपल्याला. तर मसाला करता करताच म्हणजे खोबरं किसता किसताच कुणालचे बाबा आणि माझं बोलणं चालू होतं मच्छी फ्राय करायची की नाही या विषयावरती. तर कुणालचे बाबा म्हणाले की मी करतो मच्छी फ्राय, बाकी जे रस्सा करणार आहे ते तू करून घे, म्हणजे बाकीचं जे आहे ते सगळं तू करून घे. तर इथे सर्व मी रेडी करून ठेवलं. आता मसाल्यामध्ये काय काय लागतं ते तुम्हाला मी दाखवते. ओलं खोबरं लागणार आहे. इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 1 कांदा घेतलेला आहे चिरून, टोमॅटो घेतलेला आहे 1, आणि लसूण. कोणाला जर का आवडत असेल तर धणे असतात ना, अख्खे धणे बघा असतात, ते तुम्ही टाकू शकता. तर आम्हाला आवडत नाही म्हणून मी नाही टाकलेलं आहे. जिरं घेतलेलं आहे आणि तिखट मसाला. आता सुकी मिरची असते ना त्याचा वापर मी करायची गावी असताना, पण आता आमच्याकडे सुकी मिरची इथे आवडत नाही, त्याच्यामुळे तिखट मसाला जो असतो ना पावडर, तो मी इथे घेतलेला आहे. आणि सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आज कुणालचे बाबा घरी होते, त्याच्यामुळे थोडीशी त्यांची किचनमध्ये लुडबुडं होती, म्हणजे मला असे मदत करत होते. हल्ली कामामुळे ना त्यांचा बराचसा वेळ बाहेर जातो, त्याच्यामुळे जास्त असे नसतात ते घरामध्ये, म्हणजे मग असे बघा तुम्हाला म्हणाली त्याचप्रमाणे. तर इथे मसाला मी वाटून घेतलेला आहे आपला. आणि हा जो मसाला आहे त्याचा रंग बघा, एक केशरी कलर असतो ना तसा हा मसाल्याचा रंग येतो बघा. आणि ही जी मॅरिनेशन करून ठेवलेली मांदेली ती थोडीशी वेगळी करून ठेवली. कोकम घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. आता इथे आपल्याला घ्यायचे फोडणी करून. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता सर्व साहित्य असतं ना ते बघा मी वाटताना टाकलेलं आहे, लसूण वगैरे सगळं कांद्यावर. त्याच्यामुळे फक्त कढीपत्ता आणि हिंग याचा वापर करणार आहे मी फोडणीमध्ये. तर तेल तापलं त्यात टाकलेलं आहे, कढीपत्ता, हिंग आणि जो वाटलेला मसाला जो होता ना तो टाकलेला आहे.
एक 1.5-2 मिनटं ना परतून घ्यायचं. म्हणजे जास्त असं परतायची गरज नाही आहे. परतून झाल्यानंतर त्यात थोडासा पुन्हा तिखट मसाला टाकलेला आहे. थोडंसं जर का लालसर रंग म्हणजे असं तवंग बघा येतो ना तसा हवा असेल तर थोडंसं तिखट मसाला टाकायचा की हलकासा असा लाल रंग पण येतो वरती. आणि मग आपल्या गरजेनुसार पाणी टाकायचं. आता हे काही जास्त पातळ नव्हते करणार म्हणजे एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही अशा पद्धतीने ठेवायचं होतं मला रस्सा. त्याच्यामुळे थोडंसं पाणी ते टाकलं आणि नंतर त्यात टाकली मॅरिनेशन केलेली मांदेली म्हणजेच मच्छी आपली टाकली. मच्छी टाकून झाल्यानंतर त्यात टाकलेले आहेत कोकम आणि नंतरला कोथिंबीर आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ. आता मॅरिनेशन करताना मीठ टाकलेलं होतं त्याच्यामुळे मीठ इथे कमी टाकणार आहे. सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आणि त्याच्यावर ठेवायचं झाकण आणि मग 4 ते 5 मिनटामध्ये आपली मच्छीचा रस्सा आहे ना तो तयार होणार. आणि इथे थोडीशी बघा मांदेली मी साईडला करून ठेवली होती तळण्यासाठी. तर मच्छी की नाही आपली शिजते की नाही तोपर्यंत भाग्या आणि शेरू यांची झोप पण झालेली आहे. तर त्यांना आता सोडते मी. पण काय झालं आहे की मला घरात काढायचे कचरा आहे बघा. हे अशी माती वगैरे अशी येते कारण सगळीकडे फर्निचर वगैरे काम चालू आहे ना त्याच्यामुळे मी आता झाडू काढायला घेतलेली आहे. हा बघा आपला शेरू बाबू आज मच्छी खायची ना मच्छी खायची ना मस्तीखोर. ए मस्तीखोर लब्बाड. फक्त झोपलेला असेल ना तेवढा शांत असतो ना तो. हो की नाही हो की नाही गुंडा. ए गुंडू चला मी जरा ना झाडू काढून घेते आणि मग ह्या दोघांना सोडते खेळायला. हो की नाही हो की नाही. बघा कसा नाक कसा गुलाबी गुलाबी हा बघा आणि ह्याचं नाक काळा काळ्या रंगाचा. हे आमची शेपटी हलत असते जवळ आल्यावरती ना. वाग्या आज मच्छी खायची मच्छी आवडते ना थोडीशी खायची. हां तसं समजतं सगळं. शहाणा पोर आहे माझ्या. गुड बॉय आहे गुड बॉय. चला आपण कचरा काढून घेऊया. मी झाडू काढते आणि मग तुम्हाला सोडते दोघांना. कचरा काढूया. चला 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 चला. झाली का बघ खोलून. तर रस्सा आपला रेडी झालेला आहे. एक 5 मिनटं होऊन गेलेत. कुणालच्या बाबा जरा टेस्ट करून बघतेत. हा बघा चमचा केक मस्त रंग छान आला आहे आणि सुगंध पण सुटला आहे. छोटा चमचा आहे. आपण थोडंसं बघूया आपण तिखट वगैरे काय कमी आहे का. बस एवढा द्या अजून जरा थंड थंड करून प्यायला लागेल. गरम गरम घेतलं जातं. गरम गरमच खायचा. गरम खायचा ठीक आहे पण तिखट कमी जास्त माहीत नाही म्हणून. बरोबर छान आहे. आंबट बरोबर आहे ना. बरोबर. चला आता हा रेडी झालेला आहे. आता मी ते गॅस बंद करते. बघा एकदम पातळ पण नाही एकदम घट्ट पण नाही असं मीडियम ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. ग्रेव्ही झाली. बंद करू ना गॅस. बरोबर गॅस बंद. आणि हे बघा ह्यानं दोघांना सोडले ना. अरे तू कानाला का हात लावले. हा काय रे. हा काय अच्छा म्हणजे मुंगतील म्हणून कानाला हात लावलेस काय. आराव बघा आत्ताच आला. 1-2 मिनटं झाले आणि सोडल्या सोडल्या ह्या दोघांची अशी मस्ती चालू झालेली आहे नेहमीप्रमाणे. बघा बघा कसा. ए बस झालं. हे असे भांडतात ना कधी कधी आम्हाला भीती वाटते की मारामारी करतील का म्हणून. आपला भाग्या डेंजर आहे. भाग्या शेरूपेक्षा. शेरू मस्तीखोर आहे पण भाग्या डेंजर आहे एकदम ना. आरव कोण आहे डेंजर सांग बरं. भाग्या ना. मग कधी कधी असा भडकतो ना आपल्याला भीती वाटते मग. तेव्हा गेला आता किचनमध्ये. चला इकडे या. चला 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 वाज घेते बघा. कोण आलं आलं कोण. नरे नको खोलो पण दोघं बाहेर जातील. बंद का दरवाजा. दादा आलाय. ए दादा आलाय चला. हा बघ कुणाला दादा आला. अरे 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 हे बघा हे असं असतं. कोण आलं ना बाहेरून. काय 2 दिवस गावाला गेलेलं दादा. कुणाल गावावर आलाच काय. तू बोल मी ऐकतो काय बोलायचं. नाही खूप दिवसांनी काय बायकोच्या कचाट्यामध्ये खूप दिवसानंतर त्याच्यामुळे जरा हे बघा मच्छी तळायला लावले कुणालच्या बाबांना. बायको वाटच बघत असते कधी भेटते. हां काय भेटतात.
मान कधी भेटतोय सर? हां, तर मच्छी फ्राय करा. आता ही पटकन होईल. तिला बघा तव्यावरती तेल टाकलेलं आहे. मग मच्छी झाली तळून का जेवायला घ्यायचं. तापट जेवायला घ्यायचं काय? आवडते मांदेली फ्राय केलेली. काय मांदेली बघ छान लागते काय. हां, हे काय नाही, यात काय रवा घेतलेला आहे. जे आपण दुसऱ्या मच्छीला घालतो तेच आहे. रवा आहे, तिखट मसाला, हळद आणि फ्राय मांदेली आहे ना, हां, मीठ व्यवस्थित झाली ना फ्राय. हां, कडक होतं. कुरकुरीत लागतात. एकदा तयार होईल वाटतं सगळे. चला करा, ह्यांना करू देत. तोपर्यंत आपण दुसरं काम करूया आपलं. कशी जेवतात बघ. दोघं जण, दोघांची शर्यत लागले. हा, तर भाग्या आणि शेरू यांचं जेवण झाल्यानंतर इथे सर्वांना बघा मी जेवायला वाढले. तर आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये होतं भात, मच्छीचा रस्सा आणि तळलेली मच्छी. भाताबरोबर हा रस्सा खूप टेस्टी लागतो. तर सगळ्यांचं जेवण झालं आणि मग नेहमीप्रमाणे जे आपलं रुटीन असतं म्हणजे किचन आवरायचं, झाडू वगैरे काढायचं, लादी पुसायचं, जे माझं रोजचं रात्रीचं काम आहे ते मी करून घेतलं. वाघ्या शेरूसुद्धा बाहेर एक राऊंड मारून आले. केस माझा फायनली सगळं बघा घरातलं काम झालेलं आहे. आणि आत्ता कुणालचे बाबा आणि मी आम्ही निघालेलो एक राऊंड मारायला खाली अर्धा तास आणि मग येऊन झोपणार. हे बघा ते मच्छर वगैरे चावते ना म्हणून फुल पॅन्ट घातलेली आहे. भरपूर मच्छर असतं रात्रीच्या. चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. झोपले वाघ्या शेरू ते तुम्हाला इकडे दाखवतो. वाघ्या शेरू ते समजलेत की मी आता राऊंड मारायला चालले ना नेहमीच. चला बाय.